वाट द्या अमित भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। अमित भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक क्लियर आहे टायमर फोन बंद झाला गरम झाला फोन काढून होते उत्तर मारे अमित नाही सर मन पुस्तक मारतो किती स्वागत करता अमित मग मासू पाचच्या पुढे एकच मिनिट तुझे फोटो काढा तुम्ही सर मग पुढे मग राव मरे म्हटलं अशा मध्ये म्हणजे किती छान अशा मध्ये मधून